काँग्रेस आणि वंचित सकारात्मक चर्चा झालेली आहे। मुंबईमध्ये एकत्र लढण्याचं आम्ही ठरवलंय, असं वंचितचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटलेलं आहे। तर काँग्रेस वंचित भक्कम आघाडी आहे म्हणून ती पुढे येईल असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे। मुंबईमध्ये काँग्रेस आणि वंचित आघाडीचा महापौर होईल असा विश्वासही विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे। जी आंबेडकर साहेबांनी या संदर्भात चर्चा केलेली आहे आणि ही आघाडी नक्की एक भक्कम आघाडी आणि ताकदवर आघाडी म्हणून पुढे येईल आणि या दोनही ज्या काही पुढे पर्याय आहेत त्या विरुद्ध एक मजबूत पर्याय म्हणून आम्ही पुढे येऊ आणि नक्कीच सांगतो तुम्हाला की काँग्रेस आणि वंचितची जर आघाडी झाली तर महापौर हा याच आघाडीचा असेल, इथे दुसऱ्याला कुठे स्कोप असणार नाही असं मला वाटतं।